नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर मी आज तुमच्यासाठी एकदम वेगळ्या पद्धतीत भरलेलं पापलेट घेऊन आलेले आहे आणि हे पापलेट मी केळीच्या पानात बांधून केलेलं आहे। तर पापलेटचे खूप प्रकार आहेत, तर त्यातला एक मी प्रकार तुम्हाला दाखवते। आधी मी पापलेट बाजारातून घेऊन आलेले आहे, त्याला मी बाजारातच कटिंग करून घेतले आहे दोन्ही बाजूला असं मधून, आणि ते चांगले स्वच्छ धुवून त्याला मी हळद, मीठ आणि लिंबू अर्धा हे सगळं मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे। आता त्याच्यात घालण्यासाठी हिरवं वाटप करते। तर अर्धी वाटी ओलं खोबरं, 3 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या, आल्याचे 4 तुकडे घेतलेले आहे आणि हे मिक्सरला लावून त्याचं वाटण करून घ्यायचं। गॅसवर कढई ठेवून 1 चमचा तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण परतून घ्यायचं आहे। आता हे जरा अजून छान व्हावं म्हणून मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, कोलंबी होती माझ्याकडे म्हणजे फ्रॉन्स, ते मी चांगलं छोटे छोटे कटिंग करून त्याला मी चांगलं परतून घेतलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित ते घट्ट करून घेतले पार। आता ह्या पापलेटला वरून जो मसाला मी लावलेला आहे तो करायसाठी मी त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मसाला, अर्धा चमचा लाल म्हणजे मालवणी मसाला घातलेला आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेऊन हा मसाला तयार केलेला आहे आणि तो व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला आतून वगैरे। आणि मग जे हिरवं वाटण केलेलं होतं कोलंबी घालून तो ह्याच्यात दोन्ही बाजूला असं मी भरून घेतलेला आहे। तुम्हाला पाहिजे ते एका बाजूनेच कटिंग करून आणि दुसऱ्या बाजूने असे मधून असे चिरा पाडला तरी चालेल, मी ते असं केलेलं आहे म्हणजे अजून त्याच्यात म्हणजे तो हिरवं वाटप राहील म्हणून। असं मी भरून घेतलं बघा दोन्ही बाजूनी, मस्त असं छान असं भरलेलं आहे बघा। असं मी आता हे दाबून जरा जरा घेते मसाला। आता ह्याला काय करायचं, आपण केळीच्या पानामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचं। तर मी काय केलेलं आहे, म्हणजे नंदेनी केलेलं आहे, ही माझ्या नंदेची डिश आहे केलेली, तर सगळं तिनेच केलेलं आहे। तर ते व्यवस्थित तिने बांधून घेतलेलं आहे आणि असं पानामध्ये व्यवस्थित असं धाग्याने बांधून घ्यायचं आहे बघा। आता ह्याला काय केलंय, वरती थोडं वाटण उरलं होतं तर मी त्याला दुसऱ्या पापलेटला दोन्ही बाजूला असं लावून घेतलेलं आहे वरून। एक मी पापलेट तसंच केलेलं आहे आणि एक पापलेटला वरून मी पुरण भरलेलं आहे, वरही लावलेलं आहे। असं बांधून घ्यायचं दोन्ही पापलेट व्यवस्थित। आता बाहेर मी चूल पेटवली होती, त्याला चांगली अशी पेटवून घेतली आणि त्याचे असे कोळसे करून घेतले होते आणि याचे निकारे जे आहेत ते त्याच्या निकाऱ्यांवर हे असं ठेवायचं आहे आणि चांगलं असं वरूनही जरा कोळसे घालायचे ते। आता हे झालेलं आहे, मी काढून घेतले। आता मी काय केलेलं आहे माहिती, हे आतून जरा थोडंसं कच्चं राहील किंवा नाही माहिती नाही ना, कारण निकारे एवढे व्यवस्थित पेटले नव्हते कोळसे, म्हणून मी काय केलेलं आहे, तव्यावर जरा थोडंसं परतून घेतलेलं आहे 2 वेळा असं वरखाली, पानासकटच परतून घेतलेलं आहे। आता हे दिसायला व्यवस्थित, तर हे दिसायला जर व्यवस्थित नसलं तरी हे खायलाही खूप अप्रतिम आहे। आता हे मी दुसरं हे बघा, हे ओपन केलेलं आहे, ते पण बघा हिरव्या वाटपाचं, ते पण झालेलं आहे। आता हे बघा, हे बांधल्यामुळे त्याची शेपूट आहे ती वर गेलेली आहे, खूप छान झालेलं आहे। तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा बघा, मस्त असा कलर पण व्यवस्थित आलेला आहे। तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, धन्यवाद।